म्हण सॉरी. सॉरी म्हण. सॉरी म्हण. सॉरी म्हण. सॉरी म्हण पहिला. नाही जात तू सॉरी म्हण मग जाणार तू दादाला सॉरी म्हण पहिला. सॉरी म्हण नाही तर जा. सॉरी म्हण की गुलक्यात घेते तुला. सॉरी दादाला का मारलं. सॉरी म्हण पहिला. देऊ दे तिकडे जा मग देतो तुला. सॉरी म्हण बाळा दादाला. सॉरी म्हण मग आपला दादा आहे की नाही. सॉरी म्हण. सॉरी म्हणतो छान आहे आधी म्हण बा. छानच दादाला मारायचं नाही. मारलं की सॉरी म्हणायचं म्हण बा. मग चालायचं नाही तू. बका बका मारायचं सॉरी म्हणायचं. सॉरी म्हण. आणि मी काय गप्प बसायचं काय. तुला मारू मारत नाही. तू चादरीचा विषय का काढा लागला. चादरीचा विषय बंद करतो. उठ सॉरी म्हण. नाही तुझा तिकडे झोपायचं मला माहिती आहे. तू सॉरी म्हणतो ना मग तुला घेणार मी जवळ येऊ नको. तू माझ्याजवळ तू दादाला सॉरी म्हण पहिला. तू सॉरी म्हण दादाला मग मी घेतो तुला इथं माझ्याजवळ. तू दादाला सॉरी म्हण मग मी तुला घेतो माझ्याजवळ. सॉरी माझ्याजवळ जाऊ की तू सॉरी म्हण दादाला. नको तू इथं सॉरी म्हण आणि मग तिकडे जा. सॉरी दादा म्हण. मी का म्हणू. कुणी मारलं दादाला. मामा का म्हणू दे. तो कशाबद्दल म्हणू. मारलं तुम्ही तू आणि सॉरी आम्ही म्हणू. सॉरी म्हण. तू म्हण. बघ मी पण म्हणतो तू पण म्हण. सॉरी दादा. तू म्हण. मी म्हटलं पण आहे तू पण म्हण. आपण दोघं म्हणायचं. सॉरी दादा म्हण. तू पण म्हण. चालेल तू सॉरी. नाही मग मी दादालाच घेऊन झोपणार. कसं पाळून बिळून बसल्याचं म्हणतोय की घंटी सगळ्याचे जाऊन तिकडं झोपलं. तुझ्याकडे तोंड करणार नाही मग. तू पप्पांच्या जवळ झोपतो आम्ही नवीन आधी आणणार आहे. सॉरी म्हण दादाला. निगरगट्ट आहे त्याला दिवसभर कसा पसल असतो. तो पसल कर. सॉरी म्हणणार नाही. तू सॉरी म्हण दादाला मग ये माझ्याजवळ. उठ सॉरी म्हण पहिला. तू सॉरी म्हण पहिला मग घेतो तुला. सॉरी म्हण. झोप जा तिकडे जाऊन मग. आवड कुठला म्हणजे सॉरी दादा. सॉरी दादा म्हणा. गप्प्या कशाला लावू नको. नाही लावायचं. सॉरी म्हण पहिला. तू दादाला सॉरी म्हण मग घेतो तुला. सॉरी म्हण. म्हणते आधी जा पटकन म्हण. छान आहे तू. तीन म्हणायचं. सॉरी दादा म्हणे. कसं म्हणायचं. सॉरी म्हणजे कसं कळते बघ की. तो तुला कळत नाही. तेव्हापासून ते कसं करतो. साडी त्याला सॉरीचा अर्थ पण काय ते नाही म्हणत. बरं मार दादाला मग. माफ कर मग. माफ कर. मारत नाही दादाला. आपल्या दादाला तुला. तुला गुलक्याकडे दे. सॉरी म्हटलं. अजून पण म्हणतोय सोन्या. काय झालं तर आधी सॉरी म्हणतोय. तू माझ्याकडे तोंड करायला झोप.
सॉरी म्हण दादाला, मग घेतो तुला. सॉरी दादा म्हण. कुणी मारलं दादाला? मामानं नाही मारलं, तू मारलं. तू मारलेस का? तू मारलेस का नाही? दादाचे केस तोंडा कोणी मारलं दादा कसं? थोपाडी. तू कोणी मारलं? तू मारलेस का नाही दादाला? आणि लाथ पण मारलेस का नाही? काढलं ना. झोप माझं झोप. सॉरी म्हण. सॉरी. कसं म्हणायचं? सॉरी. सॉरी दादा म्हण बघू. चॉकलेट देतो मी तुला. तू म्हण. सॉरी मला देतो तर सॉरी. त्याला म्हण सॉरी दादा म्हणा आणि त्याची पागे पटकन उठ. मग मम्मा घेतो मग मी तुला उठ. हाजमोला पण देतो. उठ पटकन दादाची पागे आणि सॉरी म्हण त्याला. मी नाही म्हणणार, तू म्हणणार असलास तरी घे म्हण आणि मामा म्हणत नाही. कोण म्हणणार नाही. तू मारलेस तू सॉरी म्हणायचं. तू सॉरी म्हण त्याची पागे. तू त्याला सॉरी पागे देते आणि सॉरी. त्याला पटणार नाही मोठे झाले. झोप खरं तर पागे दादाला सॉरी म्हण. लाईट बंद कर. राहू दे ओके. लाईट बंद कर. तू पागे आणि दादाला सॉरी म्हण. चल पटकन. चल पटकन. लाईट कट करू. चल पटकन ये लवकर. उठ. सॉरी म्हण तुझी पागे. सॉरी. सॉरी. मी नाही सॉरी तू म्हणायचं. मी मारलं पण तू माझं झोपायचं ना तुला. सॉरी म्हण पटकन. पटकन ये. पटकन ये. सॉरी. परत मारत नाही म्हणतात तुला. मारणार नाही म्हण त्याला. नाही मारत दादा तुला म्हण की मारणार नाही म्हण की त्याला. मारणार नाही दादा पागे त्याच्याने मारणार नाही म्हण त्याला. उठ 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 आणि त्याला सांग मी मारत नाही सॉरी दादा झोप. त्याला सांग मारत नाही दादा तुला. चावत नाही म्हणून सांग. चावत नाही दादा म्हणून सांग की त्याला. चुकलं म्हण माझं. ह्याला मग चुकलं माझं. ह्याला मग चुकलं माझं. दादाला मग म्हण की कुठं चुकलं नाही चुकलं म्हण. कुठे चुकलं? पप्पी घेतली की सॉरी म्हण. चुकलं म्हण की. कुठं चुकलं म्हण. तिकडे सगळं प्रॉब्लेम आहे. चुकलं म्हण. चुकलं म्हण. चुकलं म्हण. चुकलं म्हणा त्याची पागे. पागे त्याची पटकन. चूक झाली म्हण की रे. सॉरी म्हण त्याला मग झोपून देतो. मम्मी जवळ झोप मग तुझा. मग दादाला मी माझ्याजवळ उठतो तुझा मम्मी जवळ. हा सॉरी म्हण मग उठ. साथ म्हण त्याला पटकन. सॉरी. सॉरी ना. सॉरी. कसं म्हणायचं? चल तू मला दाखव त्याला कसं म्हणायचं. तू पण दादा म्हणला का नाही? तू म्हण आता. दादा म्हणला का नाही? चल तू अनेकदा म्हण. सॉरी. तू म्हण आता. तू म्हण की. चुकलं. पप्पी घे दादाची. पप्पी घे दादाची. मी घेतल्या तू घे. तू पण घे. तू घे दादाची पप्पी. आम्ही काही सगळं घेऊन एकटं निवांत बसेल. त्याला वेगळंच करणार. वेगळंच करून ठेवायला पाहिजे. सोन्याचा निभाव लागणार नाही. सोन्याचं काही निभाव. सोन्या पण हाय.